नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मटकी आणि बटाट्याची झणझणीत कालवण बनवून दाखवणार आहे. तुम्हाला हे कालवण मिसळसारखी चव येईल एक नंबर. तर त्यासाठी बघा ही 150 ग्रॅम मटकी मोड आलेली गेली आहे. बघा ही किती मोड आलेले आहेत. देशी मटकी आहे ही. आणि एक मोठ्या आकाराचा बटाटा साल काढून बघा तुकडे करून घेतलेले. छोटे मोठे तुम्ही आवडीप्रमाणे घ्या. आणि हे मी स्वच्छ धुवून घेतले, तरी पण आता ह्यात मी पाणी घालून ठेवते म्हणजे आपले बटाटा काळा पडणार नाहीये. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल आपण 1 ते 1.5 चमचा घालूया. 1 चमचा घातले बघा आणि कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा जिरे मोहरी चांगली तडतडून देऊया. कढीपत्ता, 2 चिमूट हिंग पावडर आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा एकदम बारीक कापून घ्यायचा. हा आता कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकायची. घरची हळद आहे, ह्याची पण रेसिपी मी टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये बघा सुक्कं खोबरं, आलं, लसूण कुटून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर पण थोडी टाकली. कालवणाला चव छान येते. ते सगळं कुटून घ्यायचं. मिक्सरला लावायचं नाही. मिक्सरला जर लावलं का नाही ते एकदम बारीक होतं. नाहीतर तुम्ही थोडंसं मोठं कुठलं तरी चालेल. मग आता हे परतून घेऊया. थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं टमाटर बघा बारीक एकदम कापलेलं आहे, ते टाकून 1 मिनिटभर परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे. कांदा लसूण मसाला बघा 2 चमचे तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. मिक्स करूया. मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर. मी मिसळ मसाला पण टाकलेला आहे, त्याची पण लिंक देते. हा 1 चमचा गरम मसाला पावडर, त्याची पण मी लिंक देते. ही परतून घेऊया. मसाला टाकल्यावर परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा 2 चमचे शेंगदाण्याचं कूट. हे तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चवीला काय फरक पडणार नाही. आणि चवीनुसार मीठ टाकायचे. आता हे मिक्स करूया. मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ही मटकी आणि बटाटा हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हे परतून घेऊया. ह्या मसाल्यामध्ये 1 मिनिटभर परतायचे. मसाल्यामध्ये बघा परतून घ्यायचं. असं 1 मिनिटभर परतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. आता तुम्हाला किती कालवण पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं, कारण शिजल्यानंतर पण थोडंसं कमी होतं. तर 1 ग्लास टाकले आणि हा अर्धा ग्लास, 1.5 ग्लास पाणी मी टाकलेलं आहे. आणि आता ही मीडियम गॅसवर आहे सगळं आपण केलेलं. मी बारीक गॅस करते आणि आपण हे शिजवून देऊया. बारीक गॅसवर बघा हे कालवण ठेवलं होतं. बघा हे शिजलेलं आहे आणि एवढं झालेलं आहे बघा. अशा पद्धतीत तुम्हाला जर अजून पातळ पाहिजे असलं तर अजून पातळ करायचं. अशा पद्धतीत मस्त लागतं, एक नंबर चव लागते. तुम्ही करून बघा. ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.